आमच्या भाभीच्या घरी आता येते पालखी. हा तेच ना, त्यामुळे सगळ्यांनी आमच्या पालखीला सोमवारी आणि ही जी अशी एक गोष्ट आहे दारू, मला वाटतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज आमच्या बिल्डिंगमध्ये एक मिनिट जरा बाहेर आवाज येतो. साईबाबांची पालखी असते ना, ती येणार आहे. म्हणजे आमच्या इकडचीच आहे पालखी. ती पदयात्रा असते ना, ती जाणार आहे. मला वाटतं आज नाही, उद्या का परवा पदयात्रा जाणार आहे ती. तर आता घरोघरी प्रत्येकाच्या पालखी फिरवणार आहेत. तर ती सगळी तयारीनं चालू आहे बाहेर. तर थोडंसं तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला भाग्या आणि शेरू दाखवते. बाबू काय झालं ते बघा. हे बघा शेरू आपला, आणि हा आपला भाग्या. भाग्याला झोप येते, ते डोळे बघा कसे पेंगल्यासारखे झालेत. अगो गाई येते बेटा, गाई गाई करा. मी आली आहे, मी बाहेर आहे. हां, आता घरात आमच्या कोणीच नाही आहे, दोघंच जण. मी बाहेर जाते आता, म्हणजे बाहेर म्हणजे इथे आमच्या पॅसेजमध्ये बाहेरच्या सगळेजण जमा झालेले आहेत. तर आज साईबाबांची पालखी येणार ना, म्हणून आमच्या पॅसेजमध्ये म्हणजे आमच्या मजल्यावरती ना सगळीकडे अशी लगबग चालू होती. सगळ्यांनी पूर्ण बाहेरचा जो पॅसेज आहे ना स्वच्छ, म्हणजे झाडून वगैरे पुसून बिसून स्वच्छ करून घेतला. पुन्हा जे काही अडचण वगैरे म्हणजे बघा चपलेचे वगैरे शूज आपण ठेवतो ना, ते रॅक वगैरे असं ते सगळं आतमध्ये ठेवलं काही जणांनी. आणि नंतर रांगोळी काढायला घेतली. तर इथे मी सुद्धा रांगोळी काढायचा प्रयत्न केला. मला काही रांगोळी काढायला जमत नाही, पण म्हटलं चला थोडीफार काढूया. आमची जी भाभी आहे ना, तिला पण जमत नाही रांगोळी. तर आमच्या त्या दुसऱ्या बघा काकी आहेत ना, त्या वयस्कर आहेत ना, त्यांच्या घरी पण कोणी नसतं. त्याच्यामुळे त्यांना मी म्हणाले की ज्या मी मला जशी जमते तशी रांगोळी काढून देते. आणि मग आम्ही तिघींनी मिळून वेडीवाकडी रांगोळी काढली इथे. आत्ता बिल्डिंग झालेली आहे आणि बिल्डिंगचं हे पहिलंच वर्ष आहे. आणि म्हणजे नवीनच बिल्डिंग बघा झालेलं आहे SRAची. पूर्वी इथे चाळ होती आणि चाळ तुटून 3 वर्षामध्ये आमच्या इथे बिल्डिंग ही उभी राहिलेली आहे. आणि आता बिल्डिंग उभी राहून म्हणजे 2 महिने झाले इथे सर्वजण राहायला आलेले आहेत. आणि राहायला आल्यानंतर पहिलाच कार्यक्रम जो असा म्हणजे मोठा कार्यक्रम म्हणतात ना पहिला, त्याच्यामुळे सगळीजणं अगदी हौशीने ना म्हणजे हा कार्यक्रम आहे ना साजरा करण्यासाठी तयार झाले होते. तर इथे मी भाग्या आणि शेरू यांना पण सोडून दिलं बाहेर खेळायला, कारण पालखी यायला ना बराच वेळ जाणार होता. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं कशाला घरात ठेवायचं बांधून, म्हणून ते पण जवळजवळ 1.5-2 तास छानपैकी बाहेर ना खेळत होते. आणि पालखी आता लिफ्टने येणार का पायऱ्याने येणार हे काय माहीत नव्हतं. त्याच्यामुळे दोन्हीकडची तयारी करून ठेवली होती. म्हणजे पायऱ्यांच्याकडे पण सगळं दरवाजा वगैरे आणि तिकडे सगळं क्लीन केलं होतं आणि लिफ्टच्या इथे पण सगळं क्लीन आधीच केलं होतं. आणि ही तुम्हाला बघा रांगोळी दिसते ना, आमचे जे भरत मामा आहेत ना, म्हणजे आमची भरत मामी आहे ना, त्यांच्या घराजवळची रांगोळी त्यांच्या सुनेंनी काढलेली. किती सुंदर बघा काढलेली आहे रांगोळी. म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये अशी सगळी तयारी चालू होत्या. काही म्हणजे तुम्हाला थोडंसं दाखवते आमच्या शेजारी कशी घरामध्ये प्रत्येकाच्या तयारी केली ते थोडंसं तुम्हाला मी दाखवते. तर हे आमचे कुणालचे एक बाबा आहेत ना, त्यांचे मित्र आहेत आणि त्यांचं घर आहे. आणि असं त्यांनी आतमध्ये बघा सगळी कशी तयारी करून ठेवली होती. ह्या त्यांच्या मिसेस आहेत, हातामध्ये बघा तांब्या घेऊनच ना ते. आणि त्या आमच्या भरत मामी आणि तो त्यांचा मुलगा, ह्यांच्या घराच्या बाहेर पण किती सुंदर बघा रांगोळी त्यांनी काढलेली आहे. तर अशा पद्धतीने साईबाबांची पालखी येणार म्हणून सर्वांनी अशी तयारी केली होती. म्हणजे 6-6:30 वाजल्यापासून सगळीजणं ना त्या पॅसेजमध्ये अगदी वाट बघत होते की कधी पालखी येते. पण पालखी येईपर्यंत बराच वेळ गेला. आणि फायनली आमच्या मजल्यावरती साईबाबांची पालखी बघा आलेली आहे. छोटी छोटी मुलं, म्हणजे छोट्या मुलांपासून ते वयस्कर मंडळींपासून सगळीजण अगदी हौशीने ना जो कार्यक्रम आहे ना त्याची तयारी करायला म्हणजे पुढे अगदी होते. तर इथे आता व्हॉइस ओव्हर मला करावं लागतं आहे, कारण काय झालं की बॅकग्राऊंडला इथे गाणी वगैरे बघा साईबाबांची लागली होती आणि कदाचित कॉपीराईट क्लेमसुद्धा येऊ शकतो. त्याच्यामुळे इथे म्हटलं चला आता व्हॉइस ओव्हर करूया आपण. तर सगळ्यात अगोदर ही जी पालखी आहे ना, आता लिफ्टच्या त्या साईडला पण घरं आहे, तर तिकडे पहिला ती पालखी गेली आणि नंतरला मग आमच्या साईडला ही पालखी येणार होती.
तर फायनली तिकडची घरं सगळी करून झाली आणि मग आमच्या साईडला ही पालखी आली. तर भरत मामा आहेत ना, म्हणजेच भरत मामी, त्यांच्याकडे ही पालखी उतर आली, म्हणजे आमच्या मधल्यावरच्या म्हणजे लाईनीमध्ये. आता थोडंसं मी सगळं तुमचे शेअर करते, म्हणजे आमच्या शेजारी ज्या आहेत त्यांच्या घरामध्ये कशा प्रकारे पालखी नेण्यात आली, कशा प्रकारे पूजा वगैरे केली आणि किती सगळ्यांनी हौशीने वगैरे साईबाबांची पूजा वगैरे केली ना, ते मी थोडंफार तुमचे शेअर करते. तर आमचा जन्म की नाही इकडचा दोघांचा पण, म्हणजे कुणालच्या बाबांचं पण आणि माझा पण. लहानपण आमचं इथेच गेलेलं आहे आणि आता ह्या एजमध्ये पण आम्ही इथेच आहोत. त्याच्यामुळे बोलतात ना, एक घट्ट नातं ह्या जागेशी ना आमचं निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे ह्या एरियाशिवाय आम्हाला कुठे राहायला म्हटलं का खूप असं जीवावरती येतं. आता आमच्या बिल्डिंगमध्ये फक्त मराठी नाही तर मुस्लिम, UP, बिहारचे आहेत, अशा ठिकाणून आलेली पण माणसं आहेत, राहतात तिथे, अगदी आनंदाने राहतात. आणि असे काही कार्यक्रम असतील ना तर अगदी एकजुटीने म्हणजे अगदी हौशीने सर्व कार्यक्रमामध्ये ते भाग घेतात. हे असं नाही की चला त्यांची जात वेगळी आहे आणि आमची जात वेगळी आहे म्हणून आपण का करावं, तर असं अजिबात नाही आमच्या एरियामध्ये. म्हणजे आत्ताच नाही तर फार पूर्वीपासून आहे ना हे असं सगळं चालतं. आणि कोणताही कार्यक्रम असेल, कोणतेही सण असतील ना तर अगदी एकमेकांना मदत करून इकडे सण सगळे साजरे केले जातात. आता मुस्लिम, तुम्हाला माहिती आहे माझी मैत्रीण मुन्नी, ती मुस्लिम आहे, पण त्यांच्याकडे पण बघा ईद वगैरे असते ना, अगदी हौशीने आम्ही जातो त्यांच्याकडे पण कार्यक्रम पार पाडायला. आणि भाभी बघा त्या UP बिहारच्या आहेत, त्यांच्याकडे पण बघा काही कार्यक्रम असतात तर ते पण म्हणजे एकमेकांना सांभाळून सगळ्या गोष्टी इथे केल्या जातात. तर आमचे जे शेजारी आहेत ना, म्हणजे त्यांनी मला खूप असं हौशीने सांगितलं होतं की आमच्याकडे जेव्हा पालखी येईल ना तेव्हा थोडंसं आम्हाला पण कॅप्चर करा म्हणून. त्याच्यामुळे मी ठरवलं की नाही, त्याला थोडं आपण जसं जमेल तसं थोडंसं ना तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करूया. म्हणजे किती आनंद, किती उत्साह आहे हे मी दाखवण्याचा तुम्हाला बघा प्रयत्न करते. तर इथे आता ह्या ज्या काकी आहेत ना आपल्या, त्यांच्याकडे बघा मागे वास्तुपूजा झाली आणि मी जेवण वगैरे केलं होतं. तिथपासनं त्यांची आणि माझी इतकी छान अशी ओळख झालेली आहे ना, म्हणजे एकदम घरासारखं सगळं झालेलं आहे. त्या पण खूप अशा हौशी आहेत. तर त्यांच्या घरी आता पूजा बघा चालू होती. आणि अजून एक पूजेचं तुम्हाला सांगते. आता पालखी म्हणजे ठेवायच्या आधी जमिनीवर बघा त्यांनी सगळं सतरंजी वगैरे अंथरलेले आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घरी असं अंथरलेलं होतं. तर पालखी घरात आल्यानंतर तिथे गोमूत्र वगैरे शिंपडलं आणि नंतर ती पालखी त्या सतरंजीवरती ठेवलेली आहे. तर इथे पण त्या काकींच्या घरी बघा पूजा करून झालेली आहे आणि मग ती पालखी बाहेर पडली आणि आत्ता वेळ होती आमच्या घरी पालखी आणायची. तर तुम्ही सर्व व्हिडिओमध्ये बघताय की किती काळजीने, किती आपुलकीने आणि सगळीजण एकजूट होऊन कशा प्रकारे बघा साईबाबांची पालखी बाहेर आणत आहेत. आणि आता ह्यापुढे तुम्ही थोडंसं शेअर करते माझ्या घरातलं. सद्गुरु साईनाथ महाराज की जय, साई बाबा की जय. आपल्याला व्हिडिओ काढतोय. नारळ ठेवा तिथे. आम्ही इकडे जाऊ. मी त्याचे 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं. बोल काय बोलून दे. नको नको परत गेलं पर आपल्याला दादा पेढे परत मला ना समजलं. तू पिशीली आम्हाला फिरायला लागलो फुकट.
हा मला तर समजत कुणाला नाही. पाया पडून घ्या. सोडणार ना मग बाबा चल आजपासून सोडली 7 दिवस ना 7 दिवस सोडणार ना. आम्ही तिथं डबल स्माइल. इथून काय मोबाईल मागून असं बाय बाय भैया बाय हवा पुसट. तू ना पडल्यावर बाहेर काढतो पण हवा पडलेला कधी पडतो पडले ए परत एकदा परत एकदा परत एकदा बाबा की जय बाबा साई बाबा बाबा साई बाबा साई बाबा साई साई बाबा की जय सबका मालिक ओम साई जय साई जय साई ओम साई हॅलो हॅलो दिला बस जोरात जोरात बोला जरा साई बाबा की जय सबका मालिक एक है साई बाबा साई बाबा बाबा साई साई बाबा बाबा साई वैसा हो जा क्रॉस हिमांशू जरा एक चार्जरवर घे कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय साई बाबा की जय भाभी इधर देखो आमच्या भाभीच्या घरी आता येते हा पालखी अरे किती टाइम जाणार आहे हितेश अजून आता 14 माळा अजून भरपूर आहे ना वरून 13 माळेच आहेत का मग तेच मला वाटतं 12 वाजतील 12 काय जास्त होतील. हा ना ए जोरात संत्या ए संत्या साई बाबा की जय श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय राम संतोष देऊ नका. नाही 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 हे बघ या साईडला घे. भाभी या साईडला. भाभी इधर येऊ. साई बाबा की जय महाराज की जय साई बाबा की जय साईराम. आपण साई भक्त आहे हा वहिनी आम्ही साई भक्त हा तेच ना त्यामुळे सगळ्यांनी आमच्या पालखीला सोमवारी 15 जानेवारी आणि हीच 15 जानेवारीच्या नंतर 22 ला आमचं दर्शन आहे शिर्डीला. अच्छा हा कृपया करून तुम्ही दर्शनाला यावे आमच्या पालखी सकट. आपल्या पालखीचे अध्यक्ष बसलेत मागे खुर्चीवरती मागे श्री विनायक सावंत अध्यक्ष बसले त्यांना तर अध्यक्ष बोलू दे बसले. काय? यांना आमंत्रण यांनी सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. अच्छा त्याला आमंत्रण पालखीला आमंत्रण नाही देणार काय त्यांना तर बोलू दे भटारा बिटारा कधी भंडारा पण करणार खाली हा, भंडारा होतो ना दरवर्षी होतो. अच्छा आजा कुठून तुम आगे जाओ. हा नाही फॅमिली का फोटो हा इधर हा काढतात हा मग का पण ते आता बॅनर लागणार ना. अच्छा नाही भंडाऱ्याला आपल्याला म्हणजे दाखवणार हा हा आपल्या घराच्या फोटो तो आप आगे आओ आपके लड़के को पीछे रहने दो. कोणी काय दिलंय हा हा भाभी प्रसाद ले लो पहिला. साईनाथ महाराज की जय साई बाबा की जय. कंधा लगा कंधा. साई बाबा की हळूहळू
झाले ना सगळे आता आपल्या फ्लोअर तर झाले ना. तुला फक्त पाठीत उभा राहा. पाठाला सांग. एकदा ओरडा जोरात, एकदा ओरडा सगळ्यांनी. भाभी भाभी टाटा करते. अरे ये हमारी ए, दादी ए, है, ए. ये हमारी दादी है और ये दया बहन है. ये हमारा हिमांशु है चलो टाटा बाय बाय. खूप छान कार्यक्रम झालाय बघा पालखीचा. खूप मजा आली, खूप आनंद आला. म्हणजे काय करून काय नाही असं झालं होतं. खूप छान झालं. आणि भाग्याचे रुपये बघा आलेले आहेत बाहेर. मग त्यांना बेडरूममध्ये ठेवलं होतं. शांत होतं ना सगळं. ते बघा ओरडायला आलंय भाग्या. आता त्यांना सोडते आता. त्याला काय या आपल्या इकडे फिरणार शाहीकडे पूर्ण शाहीनगरमध्ये पालखी. म्हणजे आपला आजूबाजूचा एरिया तिथे पालखी फिरणार. सगळे मंदिर 5 मंदिर फिरणार. अच्छा म्हणजे आज फक्त आपल्या बिल्डिंगमध्ये. फक्त आपली आहे ना आपल्या हा. बिल्डिंग पूर्ण बिल्डिंग झाली. आज पूर्ण बिल्डिंग पूर्ण कव्हर करणार. हा. 12:30-1 वाजेपर्यंत होऊन जाईल. आणि नंतर उद्या मग आजूबाजूचा एरिया. फिरणार आणि आजूबाजूचे 5 मंदिर आणि आजूबाजूच्या एरियामध्ये जाणार. आणि नंतरला मग शिर्डीला कधी निघणार मग. 15 तारखेला सकाळी. अच्छा म्हणजे अजून 2 दिवस आहेत बघा. आता हे 2-3 दिवस असे हे कार्यक्रम आता चालू राहणार. चला चांगलं झालं ना पण. हा. खूप मस्त आलं. छान असणारा. फॅन लावतात इथे. संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान आहे ना सुरुवात केली आहे पालखी फिरवायला. आणि पहिला सुरुवात केली वरून म्हणजे 23व्या माळ्यापासून सुरुवात केली. म्हणजे वरून खाली आता पालखी जाणार. म्हणजे आम्ही 7 वाजल्यापासून वाट बघत होतो. तर आमच्याकडे 9:30 पावणे 10 वाजले ना येईपर्यंत. 9:30ला बरोबर 9:35 हा भरपूर वेळ गेला. म्हणजे वाट बघून बघून पण चांगलं असं वाटलं. आम्ही भरपूर अशी मजा मस्ती केली आमच्या फ्लोअर. म्हणजे आम्ही बाहेरच आहोत मग सगळे पूर्ण फ्लोअर सगळे वाढ फ्लोअरवर ते सगळे आमच्या जे शेजारीवर ते सगळे बाहेरच आहेत. म्हणजे एखादा सण कसा असेल तसं आज आम्हाला वाटत होतं. पुऱ्या म्हणजे बिल्डिंग मध्ये सगळ्या दिवाळी सारख्या. हा खूप असं मस्त वाटत होतं. आणि बऱ्याच सगळ्यांच्या गप्पा गोष्टी सगळ्या चालल्या होत्या. मजा मस्करी भरपूर आज आम्ही केलेली आहे. आणि झाला छान प्रकारे बघा. म्हणजे आमच्या फ्लोअरचं झालं आता खाली खाली आता होत जाईल ते पण. आणि पुढील अजून 2 दिवस हा कार्यक्रम असाच चालू राहील. मला जितकं शक्य होईल तितकं मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करीन. तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा मला कमेंट करून. आणि एक गोष्ट सांगते, कुणाला जे काका आहेत ना म्हणजे ह्यांचे भाऊ जे आहेत ते आता शिर्डीला म्हणजे जाणार आहेत, चालत जाणार आहेत. ते दरवर्षी जातात. आणि आता ते शिर्डीच्या समोर म्हणजे आता जे पालखीच्या पूजा होती ना ते बोलले ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे की त्यांना व्यसन आहे, दारू पितात ते आणि खूप लिमिटच्या बाहेर पितात. पण आता ते म्हणाले की मी दारू सोडली म्हणून असं त्यांनी बोलले ना पाया पडताना. हां आणि ते साई भक्त आहेत तर ते देवापुढे तेच इच्छा करतील ज्यांनी जे बोललेत ना ती गोष्ट खरी होऊ देत. आणि म्हणजे सगळं म्हणजे पुढचं जे आहे ना ते सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आणि ही जी अशी एक गोष्ट आहे दारू, मला वाटतं बहुतेक घरामध्ये आहे की भरपूर बघा ह्या गोष्टीचा त्रास होतो. तसाच आमच्या घरामध्ये पण आहे. तर त्यांचं जर का व्यसन सुटलं तर खूप चांगली गोष्ट. आणि आमची पण तीच इच्छा आहे की त्यांनी व्यसन सोडावं. गावी बघा ते आले होते ना 20 दिवस होते बघा गावाला. तुम्ही मागचे व्हिडिओ बघा तुम्हाला माहीत पडेल. तर व्यसन सोडावं ना म्हणूनच ते गावी आले होते. आणि तसे होते ते व्यवस्थित पण झाले होते. पण पुन्हा मुंबईला आले आणि पुन्हा त्यांचं ते व्यसन चालू झालं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण साईबाबांची कृपा असेल तर सगळं सक्सेस होईल. म्हणजे होईल सगळं व्यवस्थित असं आम्हाला वाटतंय. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसं वाटलं जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. नमस्कार.